भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी पुन्हा एकदा ओबीसीची जनगणना ही झाली पाहिजे अशी मागणी केली आहे. काही दिवसांमध्ये जनगणना होतीये. या जनगणनेत ओबीसींसह जातीय जनगणना व्हावी म्हणजे सगळ्यांची ताकद किती आहे हे कळेल. त्याच पद्धतीनं त्यांचे प्रश्नही कळतील आणि सरकारला त्यावर उपाययोजना करायला सोपं जाईल असं पंकजा मुंडेंनी म्हटलंय. दरम्यान याच संदर्भात रविवारी जालन्यामध्ये झालेल्या ओबीसी मेळाव्यात पंकजा मुंडे उपस्थित नव्हत्या. मात्र या ओबीसी मेळाव्यामध्ये मोठमोठे नेते सुद्धा उपस्थित होते आणि हा मेळावा त्या ठिकाणी पार पडला. यावेळी पुढचा मुख्यमंत्री हा ओबीसी असावा अशा घोषणाही देण्यात आल्या. त्यानंतर या संदर्भात आज औरंगाबादेत आलेल्या पंकजा मुंडे यांना माध्यमांनी प्रश्न विचारला की तुम्ही ओबीसीचा मोठा चेहरा आहात, मग तुमच्या रूपाने ओबीसीचा मुख्यमंत्री हा महाराष्ट्राला मिळणार का, तुम्ही मुख्यमंत्री होणार का? त्यावेळी बोलताना मला यापासून थोडं दूर ठेवा, कोणत्याही पदावर नसताना मला ही चळवळ लढायची आहे, माझ्यासाठी हे महत्वाचं ध्येय आहे, त्यामुळे मुंडे साहेबांची एक अपूर्ण लढाई मी लढणार आहे. त्या औरंगाबादमध्ये या संदर्भात बोलत होत्या. त्या काय म्हणाल्यात ते पाहूया. दिल्लीकडे बॅनर फडकत होता मोर्चामध्ये, असं मुख्यमंत्री ओबीसी मधला मुख्यमंत्री होण्याच्या योग्य कसा एक नेता आहे महाराष्ट्रामध्ये. बघा मला याच्यापासून थोड्या वेळ मुक्त ठेवा. आता त्यावर मी कुठल्याही पदावर नसताना मला लढायची आणि ते माझ्यासाठी ते जीवनातलं एक महत्वाचं ध्येय आहे. मुंडे साहेबांची ती एक अजूनही लढाई आहे ती पूर्ण करायची. चळवळ हा विषय कुठला मेळाव्याने व्यक्त व्हायचा नसतो. चळवळ ही बेसिकली प्रक्रिया असते आणि ती चालू आहे आणि ती कशी व्हायची काय व्हायची ते वेळोवेळी तुम्हाला कळेल. एकीकडे ओबीसी जनगणना ही करण्यातच यावी असं ठाम मत जे आहे ते पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलेलं आहे. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी त्यासाठी इतकी वर्ष चळवळ उभा केली, ते लढले आणि त्यांचाच वारसा आपल्याला पुढे चालवायचा असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच भाजपलाही त्यांनी आपल्या आश्वासनांची सध्या आठवण करून दिलेली पाहायला मिळते. या सगळ्या दरम्यान त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती जे आरोप झाले त्याप्रसंगी सुद्धा मौन सोडलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की तो विषय बऱ्यापैकी मागे पडलाय. नैतिकदृष्ट्या, तात्विकदृष्ट्या आणि कायदेशीरदृष्ट्या या गोष्टींचं समर्थन मी करू शकत नाही असंही त्यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर या गोष्टीचं राजकीय भांडवल मी कधीही केलं नसतं, आजही करणार नाही आणि संवेदनशीलता दाखवून मीडियाने त्याच्यावर परिणाम होणार नाही याची काळजी घ्यावी, भविष्यात निकाल लागेलच असंही त्या यावेळी म्हणाल्यात. मुलांना जो विषय बऱ्यापैकी मागे पडलेला आहे तरीही याच्यावर परत परत बोलावं लागू नये म्हणून आता तुम्ही सर्वजण आलाच आहात. तर सैद्धांतिकदृष्ट्या, नैतिकदृष्ट्या, तात्विकदृष्ट्या आणि कायदेशीरदृष्ट्या या गोष्टीचं समर्थन मी कधीही करू शकत नाही. तरीही कुठल्याही अशा गोष्टीमुळे एखाद्या कुटुंबाला आणि कुटुंबातील ज्यांचा काही दोष आहे अशा मुलांना त्रास होतो. मी महिला बालकल्याण मंत्री राहिलेली आहे आणि मी साहजिक एक नातं म्हणून आणि एक महिला म्हणून या गोष्टीकडे वेगळ्या संवेदनशीलतेने बघते. हा विषय कोणाचाही असता तरी त्याचं कधीही राजकीय भांडवल मी केलं नसतं आणि आपणही करणार नाही. माझी एवढंच म्हणणं आहे की याच्यामध्ये संवेदनशीलता दाखवून मिळी आणि त्यांच्या वर परिणाम होणे याची काळजी घेतली पाहिजे. बाकी सगळ्या गोष्टी काय ज्या आहेत त्याचा भविष्यामध्ये निकाल लागला. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा, आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.